नमस्कार. त्याच्यानंतर सिंह राशी. सिंह राशीला म्हणजे खूप दिवस ज्यांचे प्रवास करण्याचे किंवा परदेशात जाण्याच्या गोष्टी अडकलेल्या आहेत त्याला मार्ग मिळेल किंवा त्या पूर्ण होऊ शकतील आणि त्या दृष्टीनं बाकीच्यांकडनं तुमच्या ज्या काही अपेक्षा असतील त्यासुद्धा पूर्ण होतील किंवा नातेवाईक तुम्हाला त्यामध्ये मदत करतील. या महिन्यात मात्र जर आरोग्याच्या तुम्हाला काही तक्रारी असतील आणि त्या प्रामुख्यानं त्वचेशी संबंधित, तर त्या दृष्टीनं थोडीशी काळजी घ्या. या महिन्याचा शेवटचा जो आठवडा आहे तो विद्यार्थ्यांना थोडासा कटकटीत जाईल आणि त्यामुळे तुम्ही कोणाचं तरी मार्गदर्शन घेतल्याशिवाय स्वतः आपल्यानं काही मांडू नका. किंवा तुम्हाला जर संभ्रमित असाल तर त्याच्यासाठी तुमचा गाईडचा किंवा तुमच्या सरांचा असा पूर्ण सल्ला घेऊनच मग निर्णय घ्या. अविवाहितांचे जे आहेत ते विवाह जमण्यासारखे योग आहेत, पण जरा प्रयत्न जास्त करावे लागतील आणि या दृष्टीने तुमच्या मित्रांकडनं तुम्हाला जास्त मदत होईल. एकूण हा जो महिना आहे तो सिंह राशीला साधारण जाणार आहे. खूप फार मोठा चांगला येणे आणि वाईट येणे, पण तुम्ही जसे प्रयत्न कराल तेवढं यश मात्र मिळणार आहे. म्हणजे ते मग कामधंद्यात असो किंवा पैशांच्या बाबतीत. फक्त या महिन्यात शेअर्स बिझनेसमध्ये जर तुम्ही असाल तर खूपच काळजी घ्या.